संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार, मी केशव भट, अध्यक्ष फार्ड। आपल्याशी या विषयावर सांगूशी इच्छितो की आपली बारसू येथील रिफायनरी जी आता प्रकल्प होऊ घातलेला आहे त्याच्या समर्थनार्थ ज्या काही संघटना आमच्या संघटनेशी संलग्न आहेत फार्डशी, त्या संघटनांच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधींसह येत्या 6 तारखेला माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे तिथे बारसू या ठिकाणी प्रकल्पाला भेट देणार आहेत। त्यावेळी आम्ही यापूर्वी अनेक प्रयत्न केलेले आहेत, तेव्हा त्यांची भेट मिळाली नाही, तर आमची बाजूही त्यांनी समजावून घ्यावी आणि विरोधाच्या पेक्षा जास्त समर्थकांची संख्या जास्त आहे हे त्यांच्या ध्यानात आणून देण्यासाठी आणखीन त्यांच्याशी या विषयावर चर्चा करण्यासाठी आम्हाला त्यांची भेट मिळावी असं मी जाहीर आवाहन करतो आहे। आमच्याशी ज्या संलग्न संघटना आहेत त्यांचे काही प्रतिनिधी आणि फार्ड त्याचं नेतृत्व करेल अशी आम्हाला त्यांची भेट मिळावी अशी आमची जाहीर मागणी आहे आणि ती आपल्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोचवावी अशी मी फार्डच्या वतीने आपल्याला विनंती करतो। किती संघटनांमध्ये असतील आणि तुम्ही भेटायला जाणारच का? हो, आम्ही भेटायला जाणार। साधारण 63 संघटनांची आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे। वेळ अत्यंत अपुरा आहे, तरीसुद्धा आम्ही काही त्यांचे प्रतिनिधी आमच्याबरोबर तिथे असतील आणि त्यांच्याशी आम्हाला भेट मिळावी अशी आमची अपेक्षा आहे। तुम्ही मोर्चा काढणार अशी सुद्धा बातमी एक फिरते, खरं आहे का ते? मोर्चा नाही काढणार आम्ही। मोर्चा काढण्यामध्ये काही आता परवानगी आणखीन हा सगळा 144 कलम लागू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मोर्चा काढणे इष्ट होणार नाही। पण समर्थकांची बाजू एवढ्या संघटना एका छत्राखाली येत आहेत आणि मागणी करतायत आणि हे बऱ्याच वर्षापूर्वीची मागणी आहे। कोकणाचा चेहरा मोहरा बदलून जाण्याची क्षमता असलेला हा प्रकल्प आहे, पर्यावरणपूरक प्रकल्प आहे। तर अपप्रचार न होता कंपनीची किंवा जे येणाऱ्या आता सरकारी कंपनीचे केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे, त्याच्यामुळे सरकार तर कुठचंही असं आणणार नाही ना की खराब प्रकल्प आहे आणि तो रत्नागिरीवर लादण्याचा असा प्रकार होणार नाही अशीही आमची अपेक्षा आहे। प्रकल्प पर्यावरणपूरकच असावा आणि तो कोकणची समृद्धी करणारा असावा आणि तसा तो आहे। यामुळे आम्ही त्याचं समर्थन करतो आहे आणि त्यामुळे उद्धवजींनी आमची बाजू समजून घेण्यासाठी आम्हाला भेट द्यावी असं मी आवाहन करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।